कर्माचं फळ कर्मातच असतं, हा निसर्गाचा साधा नियम आहे. आपण जे करतो ते कुठे ना कुठे आपल्या आयुष्यावर उमटतं. चांगलं केलं की मन शांत राहतं, हृदय हलकं होतं आणि आयुष्य हळूहळू योग्य दिशेनं जातं. फळ लगेच मिळेल असं नाही, पण योग्य वेळी नक्की मिळतं. कधी कधी वाटतं आपण चांगलं करूनही त्रास का सहन करतोय, पण तोच त्रास आपल्याला मजबूत बनवतो आणि शहाणपण शिकवतो. वाईट कर्माचं ओझं मात्र मनावर राहतं, ते कितीही लपवलं तरी आतून कुरतडत राहतं. निसर्ग सगळ्याचा हिशोब ठेवतो, तो उशीर करतो पण कधीच चुकवत नाही. म्हणून परिणामाची चिंता करू नका, फक्त कर्म स्वच्छ ठेवा. कारण जेव्हा मन प्रामाणिक असतं तेव्हा मिळणारं फळ आपल्याला योग्य वाटेवरच मिळतं. विचार आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.